फक्त सकारात्मक मानसिकता तयार करा, विकास स्वीकारण्याची भूमिका ठेवा. काही गोष्टी अडचणीच्या आहेत, काही गोष्टी परंपरेच्या बाहेर जाऊन किंबहुना चौकटीच्या बाहेर जाऊन आपल्याला करायला लागतील. ते जमीन कोणी सक्षम इन्व्हेस्टरनी, उद्योग समूहांनी अगर विकतच घेतली नाही तर तिथं प्रकल्प उभा कसा राहणार. जर त्याच्यावर अदानींचा प्रकल्प आला, ताजचा प्रकल्प आला, टाटाचा प्रकल्प आला, त्या प्रकल्पामुळे तिथे रोजगार निर्मिती झाली, नोकऱ्या आपल्याला मिळाल्या, त्याच्यामध्ये वाईट काय. तर आमच्या जिल्ह्यामध्ये जो येणारा पर्यटक जो आज 5 ते 8 हजारमध्ये खर्च करतो, 1500 रुपयाचा होमस्टे घेतो, तो उद्या 10 ते 15 हजारामध्ये ताजची जेव्हा रूम बुक करेल तेव्हा किमान 70 ते 80 हजार आपल्या बाजारपेठामध्ये गुंतवणूक करेल. ती गुंतवणूक झाल्यानंतरच मी तुम्हाला बोलतो आपण 4.5 लाखाचं दरडोई उत्पन्नाचे स्वप्न पाहू शकतो. ते गोव्याच्या प्रमुखांकडून आम्हाला फोन येतात, काही लोकांचे अन्य राज्याच्या लोकांकडून आम्हाला फोन येतात. आम्ही त्यांना समजून सांगतो की आमच्या राज्याचं धोरण वेगळं आहे, आमच्या आदरणीय मुख्यमंत्र्यांचं धोरण वेगळं आहे आणि आमच्या राज्यामध्ये LED असो आणि बाकी गोष्टी आम्ही सहनच करणार नाही ना. तुमच्या जमिनी विकायला हे लोक घेऊन टाकणार, मग तुम्हाला इथून बाहेर काढणार. कसं का बाहेर काढायची गरज आहे. जमीन विकलं, ज्याला पण तुम्ही विकाल, एक तर मर्जीनीच विकलं जातं, कोण जोर जबरदस्ती ते करत नाही ना. रजिस्ट्री होते, प्रत्येकाची स्टॅम्प ड्युटी भरली जाते आणि मग जमिनी घेतल्या जातात. आणि मग येणारा जो प्रकल्प आहे, आमची जबाबदारी आहे ना तिथे. आम्ही बसलोय पालकमंत्री म्हणून, मी आहे, दीपकजी इथे आहेत, निलेशजी राणे कुडाळ मालवणला आहेत, खासदार म्हणून स्वतः राणे साहेब आहेत, रवी चव्हाणजींचं लक्ष त्यांचा मूळ जिल्हा असल्यामुळे इथे आहे. आम्ही सगळेजण एवढं बसल्यानंतर कोण आमच्या लोकांना फसवण्याची हिंमत करेल. सिंधू रत्नेच्या अंतर्गत जे काही त्याच्यामध्ये काही नियम लावलेले आहेत, मग कृषी, मत्स्य, बंदरे आणि पर्यटन आणि महिला विकास, हे काही क्षेत्रांमध्ये आम्ही या सिंधू रत्नेच्या माध्यमातून सगळ्यांना विश्वासात घेऊन की आनंदजी मला माझ्या जिल्ह्याला तुम्ही पूर्ण नेटवर्कमध्ये जिओच्या माध्यमातून कव्हर करून द्या. AI कधी सक्षम पद्धतीने वापरू शकता, जेव्हा इंटरनेट असेल. म्हणून त्या विषयावर एक पद्धतीने काम करतोय. आपल्या जिल्ह्यामधले नेटवर्क हे येणाऱ्या कालावधीमध्ये निश्चित पद्धतीने सुधारेल. मुख्यमंत्री मत्स्य संपदा योजनेचा व्यवस्थित अभ्यास अगर आपण केला, प्रत्येक गोष्टीचं अनुदान, म्हणजे तुम्हाला आईस फॅक्टरी टाकायची असेल, नवीन बोटी घ्यायची असेल, 10 कोटीपर्यंत अनुदान तुम्हाला त्या मत्स्य संपदा योजनामध्ये दिलेलं आहे. आपल्या माध्यमातून मी मच्छीमार बांधवांना विनंती करीन की त्या मुख्यमंत्री मत्स्य संपदा योजनेचा तुम्ही अभ्यास करा. हा जिल्हा बदलणार आहे. तुम्हाला असंख्य संधी तरुणला जिल्ह्यामध्येच उपलब्ध राहणार नाही. फक्त कोणीही काळ्या मांजरासारखं वाकडं येऊन आमच्या जिल्ह्याने खूप सहन केलेलं आहे. येणारे दिवस हे सिंधुदुर्गचे तरुणींचे आहेत, जेन एचे आहेत, जेन झीचे आहेत. त्यांनी फक्त तयारीमध्ये राहावं. तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामध्ये राहून उत्तम वायफाय भेटेल, उत्तम नोकरी भेटेल. तुम्हाला जी लाईफस्टाईल तुम्ही मुंबई पुण्यामध्ये जी तुम्हाला पाहायला मिळते, तीच लाईफस्टाईल तुम्हाला सिंधुदुर्गामध्ये आम्ही निर्माण करून दाखवू. जे जगात तुम्हाला चांगलं दिसतं ते तुमच्या सिंधुदुर्गामध्ये तुम्हाला दिसेल, एवढा मी विश्वास आहे. ज्यांच्या प्रत्येक निर्णयाची चर्चा राज्यात होते, ज्यांनी सिंधुदुर्गातील अंमली पदार्थ, अवैध धंदेवाल्यांचे अक्षरशः कंबरड मोडले, शाश्वत विकासासाठी कोकणातील नवी पिढी ज्यांच्याकडे आशेनं बघतेय, कोकणच नव्हे तर महाराष्ट्रातील युवाईमध्ये ज्यांची प्रचंड क्रेज आहे, हिंदुत्ववादी युवा नेते, फारसे चर्चेत नसणारं खातं ज्यांच्याकडे आल्यानंतर पहिल्या 5 कार्यक्षम खात्यात आणणारे महाराष्ट्राचे मत्स्य आणि बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्गचे कार्यक्षम पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणे साहेब, आपल्या खात्याच्या अंतर्गत मच्छीमारांचा विकास, किनारपट्टीची सुरक्षितता आणि सिंधुदुर्ग शाश्वत विकासासाठी त्यांचं असलेलं व्हिजन, या सगळ्याच बाबत आज आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. तसंच कोकण सातमध्ये काही घटनात्मक बदल झाल्यावर नुकतीच कोकण सातच्या मुख्य संपादकपदी सागर चव्हाण सर यांची निवड झाली. त्यानिमित्त ते खास आपल्याला सदिच्छा देण्यासाठी स्टुडिओत आलेले आहेत. त्यामुळे आता अधिक वेळ न दवडता आपण आपल्या मुलाखतीला सुरुवात करणार आहोत. सर, आपलं मनपूर्वक स्वागत कोकण सात लाईव्हमध्ये. नमस्कार. तसंच मी सागर सरांना विनंती करते की आपण आपल्या मुलाखतीला सुरुवात करूया. साहेब धन्यवाद. जे तुमच्या सदिच्छा भेट नेहमीच आमच्यासोबत तुमच्या सदिच्छा असतातच, पण आज या सदिच्छा भेटीच्या निमित्ताने मुलाखतीची सुरुवात करत असताना पहिला प्रश्न मला तुम्हाला विचारायला आवडेल तो म्हणजे आज एक ऐतिहासिक क्षण आहे आणि त्या ऐतिहासिक क्षणात अवघ्या काही थोड्या वेळात त्या ऐतिहासिक क्षणाला तुम्ही निघणार आहेत. तो म्हणजे महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा कुठेतरी पत्रकारांसाठी एक हक्काचं घर होतं आहे आणि ते देखील आपल्या ह्या जांभेकरांच्या या भूमीमध्ये.
आणि त्याचं भूमिपूजन सोहळा होतो आहे. खरं तर माफक दरामध्ये अतिशय पत्रकारांसाठी हे हक्काचं घर उपलब्ध होणार आहे आणि ही पहिली संकल्पना ही तुमच्या माध्यमातून आज या जिल्ह्यामध्ये उदयास येते आहे. त्याचं आता थोड्याच वेळात भूमिपूजन तुम्ही करणार, काय सांगाल? सर्वप्रथम सागर जी तुमचा मनापासून तुमचं अभिनंदन करतो. वेलकम बॅक असं आम्ही सगळेजण तुम्हाला सिंधुदुर्गाच्या वतीने सांगतो. आणि ज्या प्रश्नापासून तुम्ही सुरुवात केलेली आहे, राजकीय इच्छाशक्ती सागर ही अत्यंत महत्त्वाची असते. राजकीय व्यवस्थेच्या इच्छेमध्ये इच्छाशक्ती असेल, प्रशासकीय वर्गाच्या इच्छाशक्ती असेल तर कुठल्याच बाबी अशक्य नाही. याचं उत्तम उदाहरण आजचा प्रकल्प आहे. सिंधुदुर्गच्या पत्रकारांच्या बाबतीमध्ये आणि सिंधुदुर्ग पत्रकारांबरोबर राणे कुटुंबाचा असो, आमच्या सगळ्या जणांचा एक जिव्हाळ्याचा संबंध आहे. तुम्ही पत्रकारिता करत असला तरी आणि आम्ही राजकीय कार्यकर्ते असलो तरी एक मैत्रीचं नातं, एक दुसऱ्याच्या अडीअडचणींमध्ये आपण उभे राहणारे आपण सगळेजण. तुम्ही जसं आमच्याची काळजी घेता किंवा आमच्या बातम्या करत असताना आमच्या राजकीय प्रवासाच्या जडणघडणमध्ये तुमचा सिंहाचा वाटा असतो असं मानणाऱ्यापैकी मी आहे. आणि मला नेहमी वाटतं जेव्हा आपण पत्रकारिता करत असताना आपण घरात कमीतला कमी वेळ देणाऱ्यापैकी आपणही आहात सगळेजण. आणि मग आपल्या घरातले नातेवाईक असतील, कुटुंबे असतील, मुलं मुली असतील, आई वडील असतील, या सगळ्या जणांची काळजी ही जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून घेणं ही माझी नैतिक जबाबदारी आहे. आणि म्हणूनच आज राज्यातला पहिला असा एक प्रकल्प आपण त्याचं भूमिपूजन आता आपण करणार आहोत. ह्या निमित्ताने एक वेगळा आदर्श आपण दर्पणकारांच्या भूमीमध्ये तर करून दाखवतोच आहे. कारण का आपल्या इकडे एक भव्य असं पत्रकार भवन सन्मान्य राणेसाहेबांच्या कारकिर्दीत किंवा त्यांच्या पुढाकाराने झालेलं होतं. आणि आम्ही सगळेजण त्यांच्या विचारांवर चालणारे कार्यकर्ते आहोत. आमचं नैतिक कर्तव्य बनतं की त्यांच्या कामाला पुढे घेऊन जाणं किंबहुना त्यांच्या कामावर कळस चढवणं हे काम आमच्या सगळ्या जणांचं आहे. आणि म्हणून पत्रकार भवनाचा प्रवास त्यांनी सुरू केला, ते पत्रकारांना घरं देण्यापर्यंतचा प्रवास आता त्यांच्या विचारांवर चालणारा एक कार्यकर्ता म्हणून मी करतो आहे. आणि ह्याचं मला खरंच मनापासून समाधान आहे. साहेब, खरं तर आत्ताची जी परिस्थिती आहे ती थोडीशी बिकट आहे. संपूर्ण देश म्हणजे जगभरातच हा परिस्थिती आहे आणि एका मोठ्या संकटावर आपल्याला मात करायची आहे. आणि म्हणूनच आदरणीय पंतप्रधान यांनी काही आपल्याला देशवासियांना आव्हानं केलेली आहेत. त्यापैकी एक महत्त्वाचं आव्हान होतं ते म्हणजे देशांतर्गत, म्हणजे जे तुम्ही विदेशी पर्यटन करणार त्यापेक्षा तुम्ही देशांतर्गत पर्यटनावर भर द्या. त्यामुळे निश्चितच कुठेतरी देशामध्ये कोकण हा आकर्षणाचाच बिंदू नेहमी राहिलेला आहे. त्यामुळे या सगळ्या परिस्थितीवर जेव्हा पर्यटक म्हणून पहिल्यांदा प्राधान्य हे कोकणाला देतील, त्यामुळे कोकणच्या पर्यटनाला या निमित्ताने पुन्हा एकदा चालना मिळू शकते. तर यासाठी या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून कशा पद्धतीने प्रशासन सज्ज आहे? बघा, संकटातून संधी ज्याला आपण म्हणतो, आदरणीय पंतप्रधानांनी केलेल्या 7 आव्हानांना अगर तुम्ही अतिशय विचारपूर्वक आणि अभ्यासपूर्ण त्यांच्याकडे पाहिलं तर त्याच्यामध्ये असंख्य संधी आपल्यासाठी आहेत असं आपल्याला स्पष्ट दिसतं. डोमेस्टिक मार्केट, आपलं देश अंतर्गत जे मार्केट आहे, बाजारपेठ आहे, त्याला चालना देण्याचं काम आदरणीय पंतप्रधानांनी अतिशय म्हणजे दूरदृष्टी पद्धतीने त्यांनी केलेलं आहे. परकीय चलन आणि त्याचबरोबर आपलं देशांतर्गत विविध बाजारपेठ. मग त्याच्यामध्ये आपल्या जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून अगर आपण पाहिलं तर उदाहरण आता आम्ही सगळेजण EV गाडी वापरायला लागलेलो आहे, पर्यावरणपूरक आहेत. नेहमीच आपण बोलत असतो की आम्हाला पर्यावरणपूरक विकासाचे प्रकल्प तुम्ही आणा. आता आपलं पाऊल सगळ्या जणांचं असलं पाहिजे की आपला सिंधुदुर्ग जिल्हा निसर्गरम्य जिल्हा, 120 किलोमीटरची किनारपट्टी असलेला सिंधुदुर्ग किल्ला, आपल्याला ह्या जिल्ह्याचा विकास करत असताना अगर पर्यावरणाचं संतुलन अगर आपल्याला करायचं असेल तर EV गाडी ही फक्त पालकमंत्र्यांनी का वापरावी? EV गाडी ही फक्त कलेक्टरांनी का वापरावी? असंख्य लोक EV आमच्या अगोदर वापरायला सुरू केलेले आहेत. पण प्रत्येकाने, मी तर जिल्हा परिषदला पण हा प्रस्ताव दिलेला आहे, पोलीस खात्याला पण हा प्रस्ताव दिलेला आहे की आपण सगळे टोटल 100% ह्या जिल्ह्यात
गाडी वापरायची तर EVच वापरायची, पर्यावरणपूरक वापरायची, जेणेकरून आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला जे आपण पर्यावरणपूरक विकासाच्या दिशेने जे चालण्याचा प्रयत्न करतोय त्याला आपण नागरिक म्हणून काय हातभार लावतोय याहीबद्दल ह्या निमित्ताने विचार करण्याची अतिशय चांगली संधी आदरणीय पंतप्रधानांनी दिलेली आहे. दुसरा मुद्दा जो तुम्ही सांगितलं, आता 1 वर्षापर्यंत आपल्याला बाहेरगावी जाऊ नये असं आव्हान, बाहेरगावी सुट्टीसाठी जाऊ नये असं आव्हान आदरणीय पंतप्रधानांनी केलं. सिंधुदुर्ग जिल्हा म्हणून तुम्ही अगर त्या आव्हानाला पाहिलं तर ही संकटातली संधीच आहे आपल्यासाठी. क्रिकेटच्या भाषेमध्ये फुलटॉस ज्याला आपण म्हणतो तो आपल्यासाठी फुलटॉस आहे, कारण का आपल्याकडे आपला पर्यटन जिल्हा आहे, अधिकृत पर्यटन जिल्हा म्हणून आपली ओळख आहे. आपल्याकडे पर्यटक मोठ्या प्रमाणामध्ये आकर्षित होतात. पर्यटनाच्यासाठी विविध प्रकल्प आज इथे उभे आहेत. आपण आता जेव्हा लोक लंडन असो, सिंगापूर असो, मलेशिया असो, हे जेव्हा आपले प्लॅन कॅन्सल करतील तर त्यांच्या नजरेसमोर ते पहिला प्रश्न विचारतील, देशात कुठे जायचं, महाराष्ट्रात कुठे जायचं, तर पहिल्या 5 क्रमांकामध्ये आपला सिंधुदुर्ग आहे. पण ते पण उपयोग नाही. पण ते जेव्हा आपल्या इकडे येतील तर त्यांना सोयी सुविधा इथे उपलब्ध करून देणं, ते नुसतं आपल्या जिल्ह्यामध्ये 2 दिवस थांबून 3 दिवस गोव्याला जाण्यापेक्षा 5 ते 5 दिवस आपल्या सिंधुदुर्गामध्ये कसे थांबतील, त्यांना आपण चांगले हॉटेल कसे उपलब्ध करू शकतो, वायफायची चांगली सोय असेल, विविध इथे पर्यटनाच्या दृष्टिकोनातून जे विविध प्रकल्प आपण आत्तापर्यंत उभे केले आहेत त्यांना सांगण्याचं काम आपल्यालाच करायचं आहे. उदाहरण आपल्या हॉटेलवर कोण आलं आपल्या तालुक्यात, साहेब जरा काचेचं पूल जाऊन पहा, देवगडचं पवनचक्कीचं गार्डनचं जाऊन पहा, आपण चांगलं आहेत बनवलं आहे. झुलता पूल आपल्या तुमच्या वेंगुर्ल्यामध्ये केलेला आहे. वेंगुर्ला नगरपालिकेने असंख्य चांगले प्रकल्प सुरू केलेले आहेत. तर ह्या बाबतीमध्ये बोलण्याचं काम नागरिक म्हणून आपणच करायला, आपणच आपले ब्रँड अँबॅसेडर बनले पाहिजे. आपल्याला कोण अमिताभ बच्चन किंवा सलमान खान गरज वाचता कामा नये. सिंधुदुर्गाचा नागरिकच अगर ह्या जिल्ह्याचा ब्रँड अँबॅसेडर बनला तर तुम्हाला आपल्याला खूप काय दाखवण्यासारखं आहे. आपल्याकडे येणारा पर्यटक जो आज तारकर्लीला जातो, होमस्टे करतो, मोजून 5 ते 6 ते 7-8 हजारपर्यंत खर्च करून निघून जातो. ह्या दर्जाचा पर्यटकला तर आपल्याला हवाच आहे. पण आपल्याला खऱ्या अर्थाने अगर आर्थिक विकास करायचा असेल, जसं राणे साहेबांच्या भाषेमध्ये दरडोई उत्पन्न अगर आपल्याला 4.5 लाखाच्या घरात जायचं असेल तर आपल्याला किमान 50, 60 ते 80 हजार खर्च करणारा पर्यटक आपल्या जिल्ह्यामध्ये कसा येईल, त्यासाठी आपण आपले प्रयत्न करायला पाहिजे. आणि म्हणून त्याचसाठी आम्ही वेळेगार शिरोडामध्ये जे आदरणीय दीपक केसरकरजींच्या प्रयत्नात होणारा जे ताजचा प्रकल्प आहे त्याला आता मी, कलेक्टर मॅडम, दीपकजी, आम्ही सगळेजण एकत्र मिळून तिकडे एक सगळ्या लोकांचा एक संघही तयार झालेला आहे. तिकडचे काही नागरिक आहेत, ग्रामस्थ, त्यांनी संघही तयार केलेला आहे. MTDC पूर्ण पद्धतीने तयार आहे. पर्यटन मंत्री म्हणून शंभूराजे देसाई आम्हाला मदत करतायत आणि लवकरच आपल्या जिल्ह्यामध्ये एक पहिलं 5 स्टार उभं राहावं. आता आराकी आहे, तिथे चांगला प्रतिसाद आहे. पण आता आपल्याकडे अगर मोठा कुठला इव्हेंट करायचा असेल तर आपल्याकडे 5 स्टारच नाही. मला झी न्यूज अवॉर्ड करायचा असेल पण ठेवायचं कुठे, हा फार मोठा प्रश्न आलेला माझ्याकडे. म्हणून आमच्या जिल्ह्यामध्ये जेव्हा पर्यटक 5 स्टार येईल तर आमच्या जिल्ह्यामध्ये जो येणारा पर्यटक जो आज 5 ते 8 हजारमध्ये खर्च करतो, 1500 रुपयाचा होमस्टे घेतो, तो उद्या 10 ते 15 हजारामध्ये ताजची जेव्हा रूम बुक करेल तेव्हा किमान 70 ते 80 हजार आपल्या बाजारपेठामध्ये गुंतवणूक करेल. ती गुंतवणूक झाल्यानंतरच मी तुम्हाला बोलतो आपण 4.5 लाखाचं दरडोई उत्पन्नाचे स्वप्न पाहू शकतो. आणि म्हणून असे असंख्य प्रकल्प, असंख्य महत्त्वाचे प्रकल्प. सागरजी, मी माझ्या कारकिर्दीमध्ये रोजगार निर्मिती हा माझ्यासाठी अतिशय प्राधान्य आहे. रिव्हर्स मायग्रेशन ज्याला आपण म्हणतो, बाहेर गेलेली आपली जी तरुण मुलं आहेत ती परत आपल्या जिल्ह्यामध्ये कसं आणता येईल, त्यांना इकडे नोकरी धंदा कसा देता येईल, त्यासाठी मी पहिल्या वर्षापासूनच प्रयत्न सुरू करतोय. कारणं देणार नाही, पण 29पर्यंत जे ह्या 5 वर्षामध्ये किमान मी 20 ते 30% जे गोवा, मुंबई, पुणा, कोण आंतरराष्ट्रीय देशावर गेले त्या सगळ्या मुलांना, जास्तीत जास्त मुलांना नोकऱ्या दर्जाच्या, तिकडे अगर 30,000ची नोकरी असेल, 50,000 पगारची नोकरी असेल तर त्यात 50-55 हजारची नोकरी मी माझ्या जिल्ह्यात त्यांना देऊन मी दाखवणार आहे आणि त्यांना परत आपल्या जिल्ह्यामध्ये आणणार आहे. सर, यालाच धरून मी एक प्रश्न विचारेन, ते म्हणजे तुम्ही आता जसं उल्लेख केला
की इथला तरुण इथे राहायला पाहिजे, त्या पद्धतीनं त्याच्यासाठी तो बेस तयार करणं गरजेचं आहे. किंवा तुम्ही जर असं म्हटलं की पर्यटन वाढवायचं असेल आणि आर्थिक उलाढाल त्यातून जर व्हायची असेल, आणि स्वतः अगदी खासदार नारायण राणे साहेब सुद्धा वेळोवेळी याचा उल्लेख करत असतात, सांगत असतात की या पद्धतीनं विकास होणं गरजेचं आहे. तर तो माइंडसेट आपल्याला कसा चेंज करायला हवा असं तुम्हाला अतिशय वाटतं? चांगला प्रश्न विचारला आणि त्याचीच मला अपेक्षा होती. मुद्दा एक समजून घ्या तुम्ही, आपल्या इकडे सिवळ यायला प्रयत्न झाला, तो आपण आपल्या इकडून घालून लावला. असंख्य एअरपोर्ट येत होता तेव्हा किती आंदोलनं झाली हेही तुम्हाला माहिती आहे. मी सागरजींशी पण काही वेळ अगोदर बोलत होतो. आपल्याला इथे रोजगार निर्मिती किंवा आपल्याला इथे आपली आर्थिक सक्षमता वाढवायची असेल तर सर्वात महत्त्वाची आहे मानसिकता. येणारी गुंतवणूक मग कोणाचीही असो. आता आपल्याकडे इथे जमीन खरेदीच्या संदर्भात प्रश्नचिन्ह निर्माण होतात. मुद्दा माझा असा आहे की जमीन विकल्या नाहीत की जमीन कोणी सक्षम इन्व्हेस्टरनी, उद्योग समूहांनी अगर विकतच घेतली नाही तर तिथं प्रकल्प उभा कसा राहणार? वर्षानुवर्ष त्या जमिनी तुमच्याकडे आहेत, आपण काय करू शकलेलो नाही आहे त्याच्यावर. उद्या त्याच्यावर अदानींचा प्रकल्प आला, ताजचा प्रकल्प आला, टाटाचा प्रकल्प आला, त्या प्रकल्पामुळे तिथे रोजगार निर्मिती झाली, नोकऱ्या आपल्याला मिळाल्या, त्याच्यामध्ये वाईट काय आहे? आज आपली मुलं गोव्यामध्ये जाऊन सिमन्स कंपनीमध्ये काम करतात ना. आता सिमन्स कंपनी कुठल्या तरी गोव्याच्या स्थानिक लोकांनी तिथे ती जमीन विकलेली आहे आणि म्हणून तो प्रकल्प उभा राहिला आणि तिथे आपली मुलं जाऊन तिथे काम करतात. तिथे वेस्टिन आहे, वेस्टिन नावाचं हॉटेल कलंगुआ इथे आपला वाघोतोरच्या इथे आहे. कोणीतरी ती जमीन विकली आहे ना त्यांना, आणि म्हणून ते वेस्टिन हॉटेल आलेले आज असंख्य तिकडचे तरुण तिथे काम करतात, आपले तरुण जाऊन तिथे काम करतायत. म्हणून मानसिकता ही अतिशय महत्त्वाची आहे. त्याच्यामध्ये पत्रकार म्हणून आपला सगळ्यांचा रोल, राज्यकर्ते म्हणून आमचा रोल. शेवटी नागरिकांमध्ये भीती बसवली जाते वर्षानुवर्ष, तो पण राजकीय फायद्यासाठी. त्यात ते काही लोकांना इथे आमदार खासदार निवडून यायचं असतं म्हणून राजकीय आपल्या फायद्यासाठी लोकांची मानसिकता हे लोक खराब करतात, लोकांमध्ये भीती बसवतात. नाही ना तुमच्या जमिनी विकायला हे लोक घेऊन टाकणार, मग तुम्हाला इथून बाहेर काढणार. का बाहेर काढायची गरज आहे? जमीन विकलं ज्याला पण तुम्ही विकाल, एक तर मर्जीनीच विकलं जातं, कोण जोर जबरदस्ती ते करत नाही ना. रजिस्ट्री होते, प्रत्येकाची स्टॅम्प ड्युटी भरली जाते आणि मग जमिनी घेतल्या जातात. आणि मग येणारा जो प्रकल्प आहे, आमची जबाबदारी आहे ना तिथे. आम्ही बसलोय पालकमंत्री म्हणून, मी आहे, दीपकजी इथे आहेत, निलेशजी राणे कुडाळ मालवणला आहेत, खासदार म्हणून स्वतः राणे साहेब आहेत, रवी चव्हाणजींचं हे लक्ष त्यांचा मूळ जिल्हा असल्यामुळे इथे आहे. आम्ही सगळेजण एवढं बसल्यानंतर कोण हो आमच्या लोकांना फसवण्याची हिंमत करेल? आणि फसवल्यानंतर आम्ही ठेवणार आहे का त्याला? तुम्ही एक विचार करा. आम्ही सगळेजण इथे आमच्या जिल्ह्याच्या हितासाठी आपल्या स्वतःच्या कुटुंबापासून लांब राहून आम्ही इथे येऊन सगळे दिवस रात्र मेहनत करतो. का? कारण आमची जी 10वी आणि 12वीतली मुलं आहेत, आता एक तुम्ही मला सांगा, 10वी आणि 12वीचे निकाल लागले, तुम्ही सगळ्या जणांनी हेडलाईन केलं की 10वी आणि 12वीमध्ये अशा मुली 1 नंबरवर आल्या. म्हणजे कुलकर्णी नावाची मुलगी आमची इकडे 1 नंबरवर आली. आता तुम्ही काही वर्ष अगोदर, गेल्या 5 वर्षा अगोदरची, 10 वर्षाच्या अगोदर, तुम्ही त्या वर्षात 2017, 2016, 2016ची 10वी आणि 12वीमध्ये दरवर्षी आपलं कोकणात पहिलं येतं सिंधू. 10वी आणि 12वीमध्ये 2016तली जी मुलं पहिली आली ते काय करतायत हे कधीतरी माहिती घ्या, स्टोरी करा त्याच्यावर पाहिजे. मी विनंती आहे, मी पण उत्सुक आहे. कारण त्या मुलांचा आम्ही 10वी आणि 12वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्काराच्या कार्यक्रमात भेटल्यानंतर आम्हाला ते दिसतच नाहीत ना, ते त्यांना इथे संधीच भेटत नाहीत ना. ती इकडचा आमचा टॅलेंट उचलून पुण्याला जातोय, उचलून गोव्याला जातोय, उचलून मुंबईला जातोय, नाशिकला जातोय, सौदी अरेबियाला जातोय, बाहेरगावी कुठेतरी जातोय. आमचा टॅलेंट आहे तो. आमच्या भूमीतली ती मुलं आहेत, त्यांनी इथेच राहून नोकरी करायला पाहिजे. आणि त्याचसाठी आदरणीय मुख्यमंत्र्यांच्या सहकार्याने असंख्य चांगले प्रकल्प मी तुम्हाला सांगतो. मला नेहमी वाटतं आम्ही राणे साहेबांना आणि आम्ही सगळ्या लोकांवर नेहमी आहे, काही लोकांचं आम्ही प्रयत्न भरपूर केलेत, पण लोकांचा नेहमी एक प्रश्न राहिला की तुम्ही उद्योग का कुठले आणले जिल्ह्यामध्ये, आहे की नाही? आता मी स्पष्ट बोलणार आहे की उद्योग कुठले आणले, तर त्याचवर मी माझ्या पहिल्या वर्षापासून काम करायला सुरू केलेलं आहे. विजयदुर्गपासून
हे ताजचे प्रकल्प असो, असंख्य महत्त्वाच्या कंपन्या आता माझ्या खात्याअंतर्गतच आहे की आपल्याकडे एवढी किनारपट्टी लागल्या असल्यामुळे बंदर खातं म्हणून फार महत्त्वाची भूमिका मी राबवू शकतो, मत्स्य खाते म्हणून भूमिका राबवू शकतो. त्याच खात्याअंतर्गत असंख्य चांगल्या कंपन्यांबरोबर मग गोवा शिपयार्ड असो, ॲक्युरेट नावाची कंपनी असो, बोट क्राफ्ट असो, असंख्य चांगल्या कंपन्यांबरोबर आम्ही MOU करून पहिल्या 1 ते 1.5 वर्षामध्ये त्यांचे फॅक्टरी सेटअपसाठी सगळ्या आमच्या हालचाली सुरू आहेत. मी तुम्हाला सांगतो, फॅक्टऱ्या इथे लागतील, कारखाने इथे येतील. आमच्या मुलं तरुणींना सिंधुदुर्गामध्ये राहून ज्या दर्जाची नोकरी ते पुण्याला करत असतील त्याच पगाराची नोकरी आम्ही इथे म्हणून तुम्हाला देतो. आणि मी काय पळू शकत नाही, मी पहिल्याच वर्षामध्ये आहे. अजून 3-3.5 वर्ष काढायची आहेत मला. असं नाही की तुम्हाला आता तुमचा इंटरव्ह्यू देऊन 2 महिन्यामध्ये निवडणूक आहेत, आचारसंहिता आहे आणि दिलेला शब्द पाळण्याची गरज नाही, असाही काही विषय नाही आहे. आजूबाजू निवडणूक ना, पण माझी अशी प्रामाणिक इच्छा आहे की लोकांनी ह्यावेळी आम्हाला भरभरून दिलेलं आहे. 10 वर्षाच्या गॅपनी 2014 नंतर 2.5 वर्षाचं आमचं महायुतीचं सरकार सोडलं, पण 8-8.5 वर्ष लोकांनी 14ला राणेंना नाकारलं आणि 24ला राणेंना परत संधी दिली. म्हणून आम्हाला आम्ही ज्या चुका अगोदर आमच्याकडून झाल्या किंवा काही गोष्टीमध्ये जे आम्ही कमी पडलो त्या भरून काढण्याची परत एकदा संधी, सुवर्ण संधी आमच्या सिंधुदुर्गाच्या जनतेने आम्हाला, मतदार राजांनी आम्हाला दिलेलं आहे आणि आम्हाला या संधीचं सोनं पूर्ण पद्धतीने करायचं आहे. नक्कीच म्हणजे जिल्ह्याच्या हिताचा विषय आला म्हणून प्रश्न. खरं तर तुमचं सर्वप्रथम मी अभिनंदन पण करतो यासाठी की सिंधुदुर्ग म्हणा किंवा रत्नागिरी या दोन्ही जिल्ह्याच्या खऱ्या अर्थाने जर कायापालट करायचं असेल तर त्यासाठी जी योजना आहे ती म्हणजे सिंधुरत्न योजना आणि त्या योजनेच्या आता पदसिद्ध अध्यक्ष म्हणून तुमची नियुक्ती. सिंधुदुर्गाचा मी आहे पालकमंत्री म्हणून, रत्नागिरीचा पालकमंत्री म्हणून उदयजी. बरोबर. पण जिल्ह्याचा विषय म्हणून आलात म्हणूनच विचारतो की खरं तर ह्या योजनेअंतर्गत अजून जिल्ह्याला आपण खूप चालना देऊ शकतो, अनेक योजना त्यामधून राबवू शकतात. कशा पद्धतीने सागरजी, खरं म्हटलं तर मुहूर्तमेढ किंबहुना याचं सगळं श्रेय आदरणीय दीपक केसरकरजींचं आहे. चांदा तू बांधापासून सुरू झालेला प्रवास आज पहिला रत्नसिंधूमध्ये गेला आणि मग आता सिंधुरत्नमध्ये झालेला आहे. पण त्यांनीही अध्यक्ष म्हणून त्यांनी असंख्य खूप चांगली कामं केली. वैयक्तिक लाभपासून चांगले प्रकल्प आपल्याला सिंधुदुर्गाला ते देऊ शकले. आता एक पुढचा टप्पा म्हणून आम्हाला जवळपास 200 कोटी म्हणजे एक विचार करा की मी जेव्हा तुम्हाला आठवत असतो तर आम्ही 600 कोटीचा आराखडा मुख्यमंत्री साहेबांना सादर केला जिल्हा नियोजन म्हणून 600 कोटीचा. आपल्याला 300 कोटी आज भेटतात, बरोबर. आता हे एक्स्ट्रा 200 कोटी आपल्याला म्हणजे टोटल आपण 500 कोटीवर तर पोचलोच आहे. म्हणजे 600 कोटी जे मिळणारे जी निधी होती ते आपण जी मागणी केली होती त्याच्यामध्ये आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी 500 कोटी आम्हाला देऊन टाकलेले आहेत. आता हे 500 कोटी जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून चांगल्या पद्धतीने नियोजन करण्याची अतिशय सुंदर संधी आहे. सिंधुरत्नेच्या अंतर्गत जे काही त्याच्यामध्ये काही नियम लावलेले आहेत, मग कृषी, मत्स्य, बंदरे आणि पर्यटन आणि महिला विकास हे काही क्षेत्रांमध्ये आम्ही या सिंधुरत्नेच्या माध्यमातून सगळ्यांना विश्वासात घेऊन, दीपकजींचं तर मार्गदर्शन असणारच, निलेशजी पण बरोबर आहेत, राणेसाहेब तर बरोबर आहेतच आणि म्हणून सगळे एकत्र आम्ही मिळून जिल्ह्याचा विकास सिंधुरत्नेच्या माध्यमातून अजून प्रभावी. म्हणजे आता मी तुम्हाला खरं म्हटलं ना, लोकांनी आम्हाला फक्त साथ द्यावी. निधीच्या बाबतीमध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्याला भरभरून दिलेला आहे सिंधुदुर्ग जिल्हा म्हणून. त्याचबरोबर मी मत्स्य आणि बंदर खात्याचा पण मंत्री आहे. माझाही निधी किनारपट्टीचा भाग असल्यामुळे मी तोही वापरणार. म्हणजे तोही तुम्ही एक्स्ट्रा 200-300 कोटी पकडून ठेवा. म्हणजे निधीच्या बाबतीमध्ये कुठेच कमी पडणार नाही. लोकांकडून साधी अपेक्षा आहे सकारात्मक मानसिकतेची. जे ह्यांनी मला प्रश्न विचारला, फक्त सकारात्मक मानसिकता तयार करा, विकास स्वीकारण्याची भूमिका ठेवा. काही गोष्टी अडचणीच्या आहेत, काही गोष्टी परंपराच्या बाहेर जाऊन किंबहुना चौकटीच्या बाहेर जाऊन आपल्याला करायला लागतील. कारण का 10 वर्षचा काळ म्हणजे 10 वर्ष पिढी बदलली गेली आहे. अगोदर आपण छोटे नोकिया फोन वापरायचो, आता स्मार्टफोनवर आलेलो आहे आणि आता तर AI वर जातो आहे. म्हणून पिढी बदलते आहे आणि बदलता पिढी अनुसार गरजा बदलत आहेत. तरुणांची मानसिकता जेन
ए आणि झेन झी ह्यांच्याशी तुम्ही बोललं तर तुम्हाला एक वेगळे अनुभव यांच्याशी बोलताना येतील. म्हणून काळानुसार जसं वातावरणामध्ये बदल हे आपल्या हातात राहिलेले नाही आहेत, तसं तरुणांची इच्छा, आकांक्षा आणि अपेक्षा बदललेल्या आहेत आणि त्यांच्यासाठी काही चौकटीच्या बाहेर जाऊन निर्णय घ्यायला लागतील, काही अडचणीचे निर्णय घ्यायला लागतील, काही धोरणात्मक निर्णय बदलायला लागतील. या सगळ्याची तयारी आमची आहे. लोकांनी फक्त स्वीकारायची भूमिका ठेवावी. साहेब, खरं तर ह्या तुमच्या चर्चेतूनच आलेला एक प्रश्न, खरं तर मगाशी पण तुम्ही त्याचा उल्लेख केला. आता खऱ्या अर्थानं जिल्ह्याला अक्षरशः ह्या येणाऱ्या सगळ्या गोष्टींसाठी तयार राहणं फार गरजेचं आहे. जसं मगाशी टुरिझमचा विषय आला की बाबा येणाऱ्या ह्या सगळ्या परिस्थितीवर आपल्याला एक संधी आहेत, तसं जसं तुम्ही म्हणताय मगाशी, जसा विद्यार्थ्यांचा एक मुद्दा समोर आणला की ही जी मुलं आहेत ती नंतर कुठे जातात. ओके, तर सध्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जसं आपण देशातला पहिला AI जिल्हा म्हणून तुम्ही घोषित केला, म्हणजे टेक्नॉलॉजीच्या बाबतीत तुम्ही देखील ह्या सगळ्या गोष्टीवर तुमचं लक्ष आहे. म्हणून हा तुम्हाला प्रश्न विचारतो की जी लोक आता वर्क फ्रॉम होम करतील तर त्याच्यासाठी देखील आपल्याला जिल्ह्याला त्या दृष्टीने सज्ज असणं फार गरजेचं आहे. कारण अनेक अडचणी येतात, अनेक विद्यार्थ्यांना इथे त्या दृष्टीने कधीकधी रेंज अभावी जावं लागतं ऑफिसला आपल्या. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीवर मात करणं देखील तेवढीच गरजेचं आहे. यासाठी कशा पद्धतीने याकडे तुम्ही पाहताय? त्यासाठी मी सागरजी काम करायला सुरुवात केलेली आहे. एक मला जाणीव अशी झालेली आहे की BSNLचे लिमिटेशन्स आहेत. BSNLच्या लोकांबरोबर तुम्ही कितीही बोललात तरी पण BSNLचं नेटवर्क हे आपल्याला 100% आपल्याला कधीच समाधान करणार नाही. मी त्या संदर्भात आनंद अंबानीजींशी स्वतः बोललो. काही गोष्टी मी त्यांच्या अतिशय जवळ असल्यामुळे, उदाहरण मी वंताराची मदत मागायला ते लोक मला वंताराची मदत देणार होते इकडच्या प्राण्यांच्या संदर्भात असो. मग मी त्यांना अजून एक विनंती केली की आनंदजी, मला माझ्या जिल्ह्याला तुम्ही पूर्ण नेटवर्कमध्ये जिओच्या माध्यमातून कव्हर करून द्या. माझा जिल्हा पर्यटन जिल्हा आहे. माझ्या जिल्ह्यामध्ये आता जसं वर्क फ्रॉम होम आणि येणारा पर्यटक आता सागरजी रिसेप्शनमध्ये उभा राहून रूम बुकिंगसाठी रूम तुमचं किती स्वच्छ हे विचारत नाही. हॉटेलमध्ये वायफाय आहे का हे पहिलं विचारतो आणि वायफाय नसेल तर लगेच दुसऱ्या हॉटेलवर निघून जातो. आणि म्हणून आपल्या जिल्ह्यामध्ये चांगलं वायफायची सुविधा म्हणजे इंटरनेटची सुविधा असणं ही अत्यंत गरज असल्यामुळे मी स्वतः ह्या दृष्टिकोनातून मी पाठपुरावा करतोय. जिओचे टॉपचे काही जे मॅनेजमेंटचे लोक 2दा इकडे सर्वे करून गेलेले आहेत. माझी इच्छा आहे की काय होतं, तुम्ही तर AIच्या बाबतीमध्ये बोलाल, आम्ही नवीन हॉटेल इथे आणण्याचा प्रयत्न करू, पण आता काही धोरण ठरवत असताना अगर तुमच्याकडे ते वायफायच नसेल, इंटरनेटची सुविधा नसेल तर आम्ही कितीही प्रयत्न केले तरी पण त्या इमारतीचा काय वापरच होणार नाही. आता AIचा वापर करत असताना AI कधी सक्षम पद्धतीने वापरू शकता, जेव्हा इंटरनेट असेल. म्हणून त्या विषयावर मी विश्वास तुमच्या माध्यमातून, कोकण सातच्या माध्यमातून माझ्या जिल्ह्याच्या ऐकणाऱ्या सर्वच माता भगिनी आणि प्रामुख्याने तरुणांना देईन की मी त्याच्यावर निश्चित पद्धतीने काम करतोय. आपल्या जिल्ह्यामधले नेटवर्क हे येणाऱ्या कालावधीमध्ये निश्चित पद्धतीने सुधारेल, हा तुमच्या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून मी माझ्या तरुणींना विश्वास देतो. सर, आता प्रश्न तुमच्या खात्याबद्दलचा अर्थातच, त्यामध्ये मच्छीमार हा एक गाभा आहे, तो आपल्याला विसरून चालणार नाही. अगदी अलीकडच्याच काळामध्ये त्याला कृषीचा दर्जासुद्धा मिळाला, जी मागणी प्रामुख्यानं होती, पण त्या व्यतिरिक्त सुद्धा अनेक प्रश्न मच्छीमारांचे आहेत. तर तुमचं कसं या सगळ्यावर लक्ष आहे? अर्थात LED चा प्रश्न असेल किंवा पर्सेसिंग याबाबत कारवाईला तर आता सुरुवातच झालेली आहे, पण ठोस भूमिका ज्या आपण म्हणतो किंवा एक दीर्घकालीन त्यावर काम म्हणतो त्या कशा पद्धतीनं आता सुरू झाल्यात? मॅडम, एक तर 0 टॉलरन्स टू LED हा आमची भूमिका आहे. अनधिकृत मासेमारी या बाबतीमध्ये मी माझ्या अधिकाऱ्यांना कोणालाच गय करायला सांगितलेलं नाही. मग तो कितीही मोठा असो, आम्हाला कितीही कोणाचाही फोन असो, असंख्य वेळी गोव्याच्या प्रमुखांकडून आम्हाला फोन येतात, काही लोकांचे अन्य राज्याच्या लोकांकडून आम्हाला फोन येतात. आम्ही त्यांना समजून सांगतो की आमच्या राज्याचं धोरण वेगळं आहे, आमच्या आदरणीय मुख्यमंत्र्यांचं धोरण वेगळं आहे आणि आमच्या राज्यामध्ये LED असो आणि बाकी गोष्टी आम्ही सहनच करणार नाही. मग दुसरा जिल्हा असो की दुसरा राज्य असो, माझ्या खात्यासंदर्भात अतिशय कडक आहे. कारण का मत्स्य व्यवसायाचं अगर उत्पादन वाढवायचं असेल तर मुळामध्ये आपल्या इकडे मासेमारी व्हायला तरी लागेल. तुम्ही आमचे हक्काचे मासे अगर दुसरे LEDच्या नावाने घेऊन जात असतील तर मग आम्ही उत्पादन आमचं वाढवणार कसं?
एक त्या निमित्ताने मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून ऐकणारे जे काही मच्छीमार बांधव आहेत, मच्छीमार संस्थांचे प्रतिनिधी आहेत, त्यांना मी आवर्जून सांगेन, मी मत्स्य व्यवसाय मंत्री आहे, आलेला जो अनुभव असा आहे, ह्या LED जे चालतात त्यांना जो डिझेल दिला जातो ना, तो आपल्याच मच्छीमार काही संस्थांच्या माध्यमातून दिला जातो. अगर मच्छीमार संस्थांनी ही भूमिका घेतली की LED चालवणारे जेवढे LED धारक आहेत त्यांना आम्ही डिझेलच देणार नाही, तर ते डिझेल मग बोट चालवणार कसे ते लोक? हरणे बंदरात रत्नागिरी हरणे बंदरात त्या लोकांनी ही भूमिका घेतली, तिथे हळूहळू आता LED बंद झालेली आहे. तसंच देवगडचे, मालवणचे, वेंगुर्ल्याचे आमच्या मच्छीमार बांधव ज्यांचे सोसायटी आहेत, मच्छीमार सोसायट्या, त्यांनी अगर डिझेल न देण्याची भूमिका या LED वाल्यांना घेतली ना, मी तुम्हाला बोलतो आमच्या कारवाईला मोठ्या प्रमाणामध्ये बळ मिळेल. कारण आम्ही कारवाई करू शकतो मच्छीमार म्हणजे मत्स्य खातं म्हणून. आमचे अधिकारी सगळ्या ताकदीने उतरायला तयार आहेत. ड्रोनची सुरक्षा आहे, प्लस 15 नवीन ॲल्युमिनियमच्या स्टीलच्या गस्ती नौका आम्ही विकत घेतोय. या 1 ते 1.5 महिन्यामध्ये आमच्या उपलब्ध होतील. पुढच्या सीझनमध्ये तर तुम्हाला पूर्ण किनारपट्टीवर आमच्या आधुनिक अशा गस्ती नौका तुम्हाला भेटतील. पण ह्या गोष्टी करत असताना अगर च्या संस्था आहेत त्यांनीच भूमिका घेतली की तू LED चालवतोस ना, तर तुला मी डिझेलच देणार नाही, आम्हाला ते नाही करायचं, अनधिकृत आहे, विषय संपतो. बोटीत उतरणार नाही LEDच्या आतमध्ये. म्हणून ही भूमिका घेणं अत्यंत गरजेचं. सर, आणखीन एक महत्त्वाचा विषय म्हणजे जेव्हा आम्ही काही मच्छीमारांशी संवाद साधलेला, आमच्या वर्धापन दिनानिमित्त आम्ही थीम राबवलेली, तेव्हा मच्छीमार नेते असतील किंवा त्यांचे प्रतिनिधी, त्यांनी एक महत्त्वाची भूमिका सांगितलेली होती, महत्त्वाची गोष्ट सांगितली होती. जसं आता तुम्ही कृषीचा दर्जा देऊन त्यांना दिलासा दिलाय, पण निसर्गाचं संकट आहे आणि त्यामुळे उत्पादनता वाढत नाही आहे किंवा या सगळ्याचा परिणाम त्या सगळ्यावर होतो. त्यामुळे एक धोरण राबवणं गरजेचं आहे, अशी तुमची मागणी होती. या सगळ्याकडे तुम्ही कसं बघता? पंतप्रधान मत्स्य संपदा योजना आपल्याकडे आहे, ती अतिशय प्रभावी पद्धतीने नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली राबवली जाते. आम्ही ह्याच विषयावर विचार करू. आम्ही असा विचार करा की आमच्या जिल्ह्यातला पारंपरिक मच्छीमाराला, आम्हाला ज्यांच्याकडे मोठे ट्रॉलर आहेत किंवा जे काही मोठे व्यवसाय करतात, त्यांच्या स्पर्धेत अगर आम्हाला उतरवायचं असेल तर आम्हाला त्याला आर्थिक सक्षम करायचं, आम्हाला त्यांना सोयीसुविधा द्यायला लागतील. म्हणून ह्याच अर्थसंकल्पाच्या अधिवेशनामध्ये आदरणीय मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री मत्स्य संपदा योजना जाहीर केली आणि 1240 कोटी राज्याच्या मच्छीमारांसाठी त्यांनी जाहीर केलेलं आहे. मी आपल्याला विनंती करणार, लोक आपलं चॅनल बघतात, आपलं ऐकतात, मुख्यमंत्री मत्स्य संपदा योजना संदर्भात आपण एक अर्धा तासाचा शो करा. मुख्यमंत्री मत्स्य संपदा योजनेचा व्यवस्थित अभ्यास अगर आपण केला, प्रत्येक गोष्टीचं अनुदान, म्हणजे तुम्हाला आईस फॅक्टरी टाकायची असेल, नवीन बोटी घ्यायची असेल, 10 कोटीपर्यंत अनुदान तुम्हाला त्या मत्स्य संपदा योजनामध्ये दिलेलं आहे. मच्छीमार महिलांना हातात ग्लव्सपासून, कोणाला मोठी फॅक्टरी टाकायची असेल, मग दुसरे काही साधन समृद्धी घ्यायची असेल, विचार करा 1200 म्हणजे गेल्या वर्षी माझ्या खात्याचं बजेट 212 कोटी होतं, मी एका वर्षात 1240 कोटीवर आणलेलं आहे. म्हणून आपल्या माध्यमातून मी मच्छीमार बांधवांना विनंती करीन की त्या मुख्यमंत्री मत्स्य संपदा योजनेचा तुम्ही अभ्यास करा. आमचे अधिकारी तुमच्याला घराघरात येऊन समजवण्यासाठी तयार आहेत. आम्ही कॅम्प पण घ्यायला तयार आहोत. तुम्ही त्या योजनेचा भरपूर अभ्यास केला, त्या योजनेमधले 1240 कोटी हे मच्छीमारांचे आहेत, मच्छीमारांसाठी आहेत. त्यांनी अगर योग्य पद्धतीने अभ्यास केला, कागदपत्रामध्ये आम्ही मदत करायला तयार आहोत ना. आम्हाला हेही माहिती आहे की किनारपट्टीवर सगळ्याच जणांकडे 100% कागदपत्र नसतील, पण आम्ही आहोत ना तिकडे सहकार्य करण्यासाठी. तुम्ही तयारी तरी दाखवा, फाईल तरी आमच्याकडे द्या. मग जेव्हा 1240 कोटीचा वापर अगर प्रत्येकाने केला, तुम्ही विचार करा किती आर्थिक समृद्धी येईल, किती सक्षमता येईल. जसा आंध्रा, केरळ, तमिळनाडूचा मच्छीमार यांच्याकडे प्रत्येकाकडे गाड्या आहेत, मुलं चांगल्या शाळेत शिकतात, दर्जेदार ते लोक आयुष्य शिकतात, तसंच आयुष्य आमच्या महाराष्ट्रातल्या, कोकणाच्या, सिंधुदुर्गातल्या किनारपट्टीचे मच्छीमार निश्चितपणे जगू शकतील. एवढी ताकद त्या मुख्यमंत्री मत्स्य संपदा योजनेमध्ये आहे. बरोबर. तसं नेतृत्व आम्हाला लाभलंय, त्यामुळे हे बदल नक्कीच घडतील अशी आशा आणि अपेक्षा आहे. सर, आणखीन एक महत्त्वाचा म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठीचा प्रश्न. तुम्ही मच्छीमारांसाठी काम करताय, त्याबद्दल आपण बोललो. तरुणांसाठी तुम्ही
वेगवेगळ्या प्रत्येक वेळी त्याचं तसं आवाहन करता की नोकरी करण्यापेक्षा देणारे बना. स्वतः खासदार नारायण राणे सुद्धा हे आवाहन करत असतात. त्याचबरोबर महिलांसाठी असतील, सगळ्यांसाठीच तुम्ही विचार करताय. मग सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठीचे तुमचे ड्रीम प्रोजेक्ट नेमके काय आहेत हे आम्हाला जाणून घ्यायला नक्की आवडतील. बघा, काही बंदर खात्याच्या संदर्भात असो, पर्यटन खात्याच्या संदर्भात असो, मत्स्य खात्याच्या संदर्भात असो, उद्योग खात्याच्या संदर्भात, जसं मी तुम्हाला बोलतो, माझं प्राधान्यक्रम हे रिव्हर्स मायग्रेशनवर आहे. मला मुलांना इथे कुठल्याही परिस्थितीत आणायचं आणि मी ते आणून दाखवणार. मी तुम्हाला सांगतो, माझी कारकीर्द जेव्हा 10, 25, 50 वर्ष जेव्हा आठवली जाईल, आज राणेसाहेबांची कारकीर्द ही राणेसाहेबांनी इथे रस्त्यांचं जाळं आणि आमचा जिल्हा हा टँकरमुक्त केला. आज जिल्ह्याची जी मूळ ओळख आहे होती, जे म्हणजे लाल मातीचे रस्ते ते सिमेंटचे रस्ते, हे नारायण राणे साहेबांच्या कारकिर्दीमध्ये झाले. तसं नितेश राणेची कारकीर्द ही नितेश राणेच्या कारकिर्दीमध्ये आमचे तरुण तरुणी परत एकदा आपल्या जिल्ह्यात, गावात त्या दर्जाच्या नोकरी करण्यासाठी येऊ शकले. यासाठी ही ओळख मला तयार करायची आणि त्याच्यावर मी काम करतोय. आणि मी तुम्हाला विश्वास देतो, आता मी तुम्हाला 10 तरी प्रकल्प मोजून दाखवू शकतो, पण त्यापेक्षा मी त्या प्रकल्पाचे सुरू होताना तुम्हाला भूमिपूजनाला बोलवणार. त्यावेळी तुम्ही ते यावं, त्या प्रकल्पाचा अनुभव घ्यावा. ते प्रकल्प ज्या दिवशी सुरू होतील ते संपेपर्यंत आणि त्याच्यानंतर ते कारखाने सुरू झाल्यानंतर आपली मुलं मुली जेव्हा तिथे रांग लावतील, नोकऱ्या करतील, इथे मोठ्या मोठ्या गाड्या घेऊन फिरतील, तेव्हा खऱ्या अर्थाने नितेश राणेंनी बघितलेलं स्वप्न, किंबहुना माझी स्वप्न तर लहान असतील, पण राणे साहेबांनी जे ह्या जिल्ह्याच्या संदर्भात बघितलेले स्वप्न आणि त्याला आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी दिलेला आधार, त्यामुळे आपला सिंधुदुर्ग जिल्हा हा निश्चित पद्धतीने विकासाच्या क्रांतीच्या उंबरठ्यावर आज उभा आहे. आज आपलं चिपीचं विमानतळापासून आज 2 विमानतळाच्या मध्ये असलेला आपला सिंधुदुर्ग जिल्हा आहे. आज इथे रेल्वेची लाईन आपली म्हणजे कोकण रेल्वे बरोबर वंदे भारतसारखे विविध रेल्वे आहेत. त्याचबरोबर कोल्हापूर वैभववाडी रेल्वे मार्ग, ज्याच्यामुळे आपण पश्चिम महाराष्ट्राबरोबर जोडले जाणार आहोत. अतिशय क्रांतिकारक प्रकल्प. त्या संदर्भात राणे साहेबांनी वारंवार आपल्या प्रत्येक भाषणामध्ये, आणि त्याला ताकद सुरेश प्रभू साहेबांनी पण दिली, पण खऱ्या अर्थाने आपले फडणवीस साहेबांनी त्याला चालना दिली. रेल्वे मंत्रींनी 3,500 कोटीचं तरतूद केलेलं DPR पण तयार झालेला आहे. आमचा अंदाज आहे ऑक्टोबर ते नोव्हेंबरपर्यंत कदाचित आपले प्रधानमंत्री साहेब परत एकदा जिल्ह्यात येतील आणि त्या प्रकल्पाचं भूमिपूजन पण करतील. आणि म्हणून रेल्वे, आपला रस्त्याचं तुम्हाला माहिती आहे 100% काम आपल्या जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. आणि नंतर हे आता आणि जलवाहतूक, ज्याच्या खात्याचा स्वतः मी मंत्री आहे. एक प्रयोग केला, पण तो त्याच्याही पुढचा टप्पा आपला जिल्हा सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड, मुंबईपर्यंत जलवाहतुकीच्या माध्यमातून जोडण्याच्या दृष्टिकोनातून मी DPR तयार करतोय. त्याचबरोबर जिल्ह्याच्या अंतर्गत पण तुम्हाला चिपी विमानतळ उतरल्यानंतर आज मालवणला शहराला जाईपर्यंत तुम्हाला 1 तास 50 मिनिटं लागत आहेत. आम्ही एक जेटीची तयारी करतोय तिथे, जेणेकरून चिपी विमानतळाकडे उतरलात, जेटीकडे गेलात, बोटीमध्ये बसलात तर 8व्या मिनिटावर तुम्ही मालवणला पोहोचताय. म्हणून असे काही प्रकल्पाची तयारी मी करतोय. वेळ माझ्याकडे 3 ते 4 वर्ष भरपूर वेळ आहे. एक दिवस मध्ये 12-12, 18-18 तास काम करणारा तुमचा पालकमंत्री आहे. म्हणून निश्चित पद्धतीने तुम्हाला बदल इथे पाहायला मिळेल. खरं तर हे असे प्रकल्प, हे स्वप्न जिल्हावासियांना हे पाहणं फार गरजेचं आहे आणि ते तुम्ही पाहताय जिल्हावासियांसाठी. पण हे सगळं साकार करण्यासाठी खरी गरज असते ती प्रशासनाची, आणि त्या प्रशासनाला तसं हाताळण्याची गरज असते. खरं तर तुमची महाराष्ट्रामध्ये किंबहुना संपूर्ण देशात एक आक्रमक नेते म्हणून ओळख आहेत, आणि त्यामुळे हे आक्रमक नेते प्लस हे प्रशासन हाताळणं, तर त्यातला हा संयम किती महत्त्वाचा असतो. बघा, जेव्हा मी विरोधी पक्षाचा कार्यकर्ता होतो तेव्हा फार माझ्यासाठी विषय सोपे होते. आणि मी माझ्या कारकिर्दीमध्ये जास्त काळ हा विरोधी पक्षामध्ये राहिलेलो आहे. सागरजी, तुम्हाला माहिती आहे माझा प्रवास. पण मी सन्मान्य राणेसाहेबांच्या शाळेतला विद्यार्थी आहे आणि मी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींना अतिशय बारकाईने अभ्यास करणारा त्यांचा एक चाहता आणि कार्यकर्ता आहे. आणि म्हणून राणेसाहेबांची आक्रमकता आणि फडणवीस साहेबांचा संयम ह्याचं योग्य मिश्रण करून ह्या जिल्ह्यामध्ये एक लक्षात घ्या, आपल्याकडे चांगलेही अधिकारी आहेत, सक्षम अधिकारी आहेत, आणि काही बोलतात त्याला कंटाळ दाखवणारे पण अधिकारी आहेत. काही अधिकाऱ्यांना इथे फक्त सोमवार टू शुक्रवार काम करायचं, शुक्रवारी संध्याकाळी निघून जायचं.
पण आता मी त्यांना एवढंच सांगितलेलं आहे, तुम्ही मला दिवसातले 2 तास द्या, 5 तास द्या, पण ते काम चोख पाजून द्या. मी सांगत नाही की तुम्ही ओव्हरटाईम करा, मी सांगत नाही की तुम्ही शनिवार रविवार पण काम करा, पण जे काम करा ते जिल्ह्याच्या हिताचं आणि रिझल्ट ओरिएंटेड करा. रिझल्ट एक दुसरी बाजू तुम्हाला समजली पाहिजे की आपल्या इकडे आपण 50-55 ते मॅक्झिमम 60% आपल्याकडे फक्त पदं भरलेली आहेत. 40% पदच भरलेले नाही आहेत. म्हणजे जिथे 4 माणसं लागतात तिथे आपल्याकडे 2च माणसं आहेत आणि 2 माणसाबरोबर मला जिल्हा तो डिपार्टमेंट तो चालवायला लागतोय. आणि म्हणून ह्या सगळ्या दृष्टिकोनातून एका बाजूला गोंजारणं, जिथे कडक आहे तिथे कडक राहणं, फक्त रिझल्ट देणं, हा एकमेव माझा त्यांना सांगण्याचा प्रयत्न असतो की तुम्ही रिझल्ट द्या. जनतेला रिझल्ट पाहिजे असतं, कारणं नको असतात. तुम्ही तुमच्या खुर्चीवर बसून तुम्ही ज्या दिवशी जनतेला रिझल्ट द्याल तेव्हा आपल्याला काहीच सांगायची गरज भासणार नाही. काय दोन एवढा थोडा अधिकाऱ्यांनी जे काय आता प्रतिसाद नक्की भेटतो. शेवटी आम्ही नाही हा शब्द माझ्या डिक्शनरीमध्ये नाही आणि काम करून घेणं ह्याची रातोटी असली पाहिजे आमच्यामध्ये. आम्हीच रडत बसलो की अधिकारी ऐकत नाही विकत नाही, ते सगळ्या गोष्टी माझ्या कारकिर्दीमध्ये होत नाही. अधिकाऱ्यांबरोबर काम करणं. आता बघा, अधिकारी खरं म्हटलं कलेक्टर मॅडम आणि सगळ्या जणांचं कौतुक करायला पाहिजे की आपली 100% निधी खर्च करण्यामध्ये आपला जिल्हा 1 क्रमांकावर आहे राज्यातला. म्हणजे जे आपली मार्च 31 पर्यंतची धावपळ असायची, आता काही दिवसा अगोदरपर्यंत आपण खर्च करून मोकळे झालेलो आहोत. ह्या वर्षी तर आमचं डिसेंबरचा टार्गेट आहे. गेल्या वर्षी आचारसंहिता असल्यामुळे 5-6 महिने 3-4 महिने आपण काहीच काम करू शकलो नाही. पण ह्या वर्षी आमची जी सुरुवात आता आम्ही लोकांनी केलेली आहे, ज्या आढावा बैठक आम्ही घेतोय, डिसेंबरपर्यंत आम्हाला खर्च करून परत एकदा आदरणीय फडणवीस साहेबांकडे जायचे की साहेब आम्ही आमचा 300-350 कोटी खर्च केलेला आहे, आम्हाला अजून 100 कोटी तुम्ही द्या. म्हणून तुम्हाला परत सांगतो, इंटरव्ह्यूच्या कदाचित शेवटपर्यंत तुम्हाला सांगतो, लोकांनी फक्त सकारात्मक मानसिकता ठेवावी. हा जिल्हा बदलणार आहे. तुम्हाला असंख्य संधी तरुणाला जिल्ह्यामध्येच उपलब्ध राहणार आहे. फक्त कोणीच काळ्या मांजरासारखं वाकडं येऊ नये. आमच्या जिल्ह्याने खूप सहन केलेलं आहे. आमच्या 2 पिढ्या आज घरी बसून त्यांना काही मिळालेलं नाही. तेव्हा अगर शिवड प्रकल्प आला असता तर आज असंख्य आमची मुलं मुली आणि पर्यटनामध्ये केवढं मोठी वाढ झाली असते. फक्त राणे साहेबांचा द्वेष म्हणून तो प्रकल्प येऊन दिला नाही आणि आज त्याचे सगळे परिणाम आमचा जिल्हा भोगतोय. आणि म्हणून जिल्ह्याने फक्त आम्ही सगळी मेहनत करायला तयार आहोत. दिवस रात्र जे जगात तुम्हाला चांगलं दिसतं ते तुमच्या सिंधुदुर्गामध्ये तुम्हाला दिसेल, एवढा मी विश्वास देतो. फक्त तरुणांनी, पालकांनी आणि जनतेने सकारात्मक पद्धतीने, पत्रकार मित्रांनी पण अतिशय सकारात्मक पद्धतीने काम करावं. धोरणात्मक निर्णय घेतले जातील, चौकटीच्या बाहेर निर्णय घेतले जातील, अडचणीचे निर्णय घेतले जाणार आहेत. मी तुम्हाला हेच सांगतो. सगळेच निर्णय आम्हाला आवडतात असे विषय नाही, पण ते जिल्ह्याचे हिताचे आहेत. कठोर निर्णय आहेत, जिल्ह्याचे हिताचे आहेत, म्हणून ते घेणं आम्हाला भाग आहे. आणि म्हणून कुठल्याही परिणामाचा विचार न करता आम्ही घेण्याची मानसिकता आमची असल्यामुळे त्याचे परिणाम कदाचित आज तुम्हाला दिसणार नाही, पण उद्या जेव्हा तुमचा मुलगा 50-60-1 लाखाचं पॅकेज घेऊन जेव्हा तुमच्या घरामध्ये नोकरीला असेल तेव्हा तुम्हाला निश्चित पद्धतीने कळेल की नितेश राणे तो निर्णय का घेतला. खरंच आहे साहेब. एक शेवटचा प्रश्न तुम्हाला या इंटरव्ह्यूचा. खरं तर देशात तुमची सत्ता आहे, राज्यात तुमची सत्ता आहे, कोकणात पुन्हा एकदा राणे पर्व सुरू झालेलं आहे आणि जसं मगाशी तुम्ही म्हणालात तसं 14ला आम्हाला लोकांनी इथल्या नाकारलं होतं, पण 24ला पुन्हा एकदा स्वीकारलं आणि पुन्हा एकदा आम्हाला ही संधी दिलेली आहे. खरं तर नुकतेच खासदार विनोद तावडेजी पण इथे आले होते आणि ते पण बोलून गेले की खरं तर ही एक आम्हाला संधी आलेली आहे आणि कोकणच्या विकासाचा एक रोडमॅप आपल्याला करावा लागेल. ओके, आणि एकत्र बसून सगळ्यांना. तर असा हा रोडमॅप कोकणच्या विकासा, कारण तो तुमच्यात दिसतो आहे आणि खरी त्या प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. ह्या येत्या 5 वर्षामध्ये हा रोडमॅप कोकणवासियांना बघायला मिळेल का? निश्चित पद्धतीने मिळेल. म्हणून बोलतो ना, मानसिकता तयार करायची. आज आमच्याकडे कारणं देण्यासाठी काहीच नाही आहे. उदाहरण मी कोल्हापूर वैभववाडी जो रेल मार्ग आहे त्याचं उत्तम उदाहरण तुम्हाला देईन. केंद्रामध्ये राणेसाहेब आहेत, केंद्रामध्ये तावडे साहेब आहेत, राज्यामध्ये फडणवीस साहेब आहेत, मी आहे, रवी चव्हाण साहेब आहे, सगळेजण आहेत. केंद्राचा तो प्रस्ताव अडकला होता. राणेसाहेबांनी, वैष्णवजी असतील, फडणवीस साहेबांनी पण तिकडे शब्द टाकला. तो प्रस्ताव आम्ही राज्याकडे आणला. केंद्राचे 3,500 कोटी दिले, राज्याने 3,500 देण्याची मानसिकता दाखवली आणि आज तो प्रकल्प पूर्णत्व सुरू होणार आहे. त्याबद्दल
म्हणजे हे जे काही आमच्या सगळ्यांमध्ये जो उत्तम संवाद आहे, ते केंद्रांची काही विषय असा अडकला असेल आम्ही लगेच त्यांच्याकडे जातो. काही गोष्टी पर्यावरणाच्या परवानग्या म्हणून केंद्रामध्ये अडकलेल्या असतात, मग आम्ही लगेच केंद्राकडे जातो. राणेसाहेब, तावडे साहेब, मुख्यमंत्री म्हणून फडणवीस साहेब, लगेच तिथे फोनाफोनी होते, आम्हाला प्रतिसाद भेटतो, राज्याची भूमिका बजावतो. म्हणून कशातही मी तुम्हाला लोकांना सांगतो, कशातही अडचण नाही. तुम्हाला कोण अडचण सांगत असेल तर त्याची स्वतःची अडचण आहे, आमची अडचण नाही, एक तुम्हाला स्पष्ट सांगतो. आणि म्हणून प्रशासन म्हणून, सरकार म्हणून आम्ही पूर्ण पद्धतीने ह्या विषय करण्यासाठी तयार आहोत. आता 1.5 वर्ष झालेली आहेत. 15 डिसेंबरला आम्ही शपथ घेतली, 18 जानेवारीला मी जिल्ह्याचा पालकमंत्री झालो. त्याच्यानंतर तुम्ही आपला जिल्हा प्रत्येक बाबतीमध्ये बघा 1 नंबरवर राहिलेला आहे. निधी खर्चामध्ये असो, AI मध्ये असो, आपण प्रत्येक समाजाला न्याय देण्याचं काम करतोय. आज वंचित समाजाचा जो दरबार म्हणजे जनता दरबार आपण घेतला, राज्यात पहिले होतो आपण वंचित समाजामध्ये जे जातीवाचक वाडी वस्त्यांना जी नावं होती सागर, आपण देशात राज्यात पहिला जिल्हा होता ते बदलण्याची आपण भूमिका ती घेतली. म्हणून प्रकल्प, योजना आणि राजकीय इच्छाशक्ती ही प्रचंड आहे, लोकांनी स्वीकारलं. आणि आता निवडणुका 2029ला आहे. लोकांनी विकासाच्या भूमिकेमध्ये जावं. जे होत आहे तुमच्या हिताचं होत आहे आणि त्याचा तुमच्या भविष्यासाठी होत आहे. ज्या घडलेल्या घटना त्याच्यावर एकदा फक्त लक्ष टाकून येणारे दिवस हे सिंधुदुर्गचे तरुणींचे आहेत, जेन एचे आहेत, जेन झीचे आहेत. त्यांनी फक्त तयारीमध्ये राहावं. तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामध्ये राहून उत्तम वायफाय भेटेल, उत्तम नोकरी भेटेल. तुम्हाला जी लाईफस्टाईल तुम्ही मुंबई पुण्यामध्ये जी तुम्हाला पाहायला मिळते तीच लाईफस्टाईल तुम्हाला सिंधुदुर्गामध्ये आम्ही निर्माण करून दाखवू, हे कोकण साथच्या माध्यमातून त्यांना विश्वास देतो. सर धन्यवाद. खरं तर फार तुमच्याकडे आता जशी जिल्ह्याची जबाबदारी आहे तसं राज्याचंही राजकारण तुम्ही पाहताय. सगळ्या दोन्ही जबाबदाऱ्या सांभाळत तुम्ही अगदी वेळात वेळ काढून आमच्यासाठी थोडासा वेळ दिलात आणि संवाद साधलात. महत्त्वाचं म्हणजे व्हिजन मांडलात. सिंधुदुर्गच्या अपेक्षा तर उंचावलेल्याच आहेत, पण आता राज्याच्या सुद्धा अपेक्षा तुमच्याकडून लागून आहे. तर सिंधुदुर्गचा कायापालट होणार याची आम्हाला सगळ्यांनाच अपेक्षा आहे आणि ते होण्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. सर पुन्हा एकदा धन्यवाद. धन्यवाद, शुभेच्छा. तर हे होते आपल्यासोबत मत्स्य व्यवसाय व बंदरे विकास मंत्री, त्याचबरोबर सिंधुदुर्ग जिल्ह्याचे कार्यक्षम पालकमंत्री नितेश राणे साहेब. फार महत्त्वाच्या मुद्दे त्यांनी मांडलेले होते, पण या सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो जाणवला, जगातलं जे जे काय सुंदर आहे, महत्त्वाचं आहे, ते सगळं सिंधुदुर्गवासियांना मिळेल, कोकणवासियांना मिळेल. फक्त एकच करायचं आहे, तुमची मानसिकता बदलायची आहे. हा एकच सारांश, हा एकच सल्ला त्यांनी या निमित्तानं आपल्याला दिलेला आहे. तर आता आपण या मुलाखतीमध्ये इथंच थांबतोय. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल, कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.